नमस्कार, रसास्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत मालवणी टोमॅटोची कढी। ही रिक्वेस्ट वर्षा तांबे यांची आहे। हे बेडकी मिरची आहे, मी 6-7 बेडकी मिरची घेतली आहे। तिखटपणा याचा कमी असतो। हे 2 मोठे टोमॅटो घेतले आहेत, 10-12 लसणीचे पाकळे आहेत, अर्धा नारळ आहे हा किसलेला, आणि 1 इंच आल्याचा तुकडा, एक छोटा कांदा, आणि हा 1 मोठा चमचा धने आहेत। आणि हे सगळं आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे। ही 4-5 कोकम कोथिंबीर आहे, हा टोमॅटो कापलेला आहे, थोडीशी हळद घेतली आहे, 5 पाकळे लसणीचे आहेत, छोटा 1 चमचा राईचा आहे, चवीपुरतं मीठ आहे। आणि हे सगळं आपल्याला फोडणीला द्यायचं आहे। पहिल्यांदा आपल्याला मिरची आणि धने पाणी न घालताना 2 मिनिटं फिरून घ्यायची आहे। त्याच्यानंतर आपल्याला खोबरं बिबरं आतमध्ये घालायचं आहे। मिरची आपली 2 मिनिटं फिरून झालेली आहे। मिरची कमी असल्यामुळे चांगली बारीक झालेली नाही। मिरची जेव्हा जास्त असते तेव्हा चांगली बारीक होते। आता आपल्याला खोबरं घालायचं आहे, लसूण, तुमच्याकडे जर मिरची नसेल तर तुम्ही मिरची पावडर वापरू शकता, पण मिरची पावडर वापरताना धने वापरायचे। हे 2-4 मिनिटात फिरून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहे। खोबरं मिरची आपली फिरून झालेली आहे मिक्सरला। टोमॅटो आता लावून 2 मिनिटं आपण चांगली फिरून घेऊन मग फोडणीला द्यायची आहे। गॅस पेटवलेला आहे। फोडणीसाठी 2 चमचे मी टाकणार आहे तेल आपलं तापलं आहे। लसूण आपण ठेचून घेतलेली आहे, फोडणीला लसूण चांगली अशी लाल व्हायला द्यायची आहे। आता राई, कढीपत्ता, टोमॅटो परतून घ्यायचा आहे चांगला फोडणीला। थोडंसं मीठ, गॅस मीडियम वरती आहे। टोमॅटो आपला चांगला नरम होत आला। जरा हिंग फोडणीला टाकूया। हिंग दाखवलेला नव्हता, हिंगाने चांगली टेस्ट येते टोमॅटोच्या कढीला। कोथिंबीर घालूया, हा पण जो मसाला बारीक केलेला आहे तो आता घालूया। असं चांगलं फिरून घेऊया। पाणी घालूया, थोडं अजून पाणी घालूया। आपल्याला जो टोमॅटोची कढी जेवढी घट्ट किंवा पातळ जशी पाहिजे त्याप्रमाणे पाणी आपण वापरायचं आहे। 4-5 आपण कोकम घालणार आहोत, चवीपुरतं मीठ, आणि आता ह्याला चांगली उकळी यायला द्यायची आहे आपल्याला। टोमॅटोच्या कढीला उकळी यायला लागली आहे। हळद आपण घेतलेली आहे ती घालूया। अशी छान उकळी आली आहे। अशी 2 मिनिटं अजून आपण उकळत ठेवणार आहोत, आणि मग 2 मिनिटांनी आपण गॅस बंद करणार। 2 मिनिटं आपली चांगली उकळी आलेली आहे। आता आपण कोथिंबीर घालूया आणि गॅस बंद करूया। मालवणी पद्धतीत टोमॅटोची कढी आपली बनवून झाली आहे, एकदम चविष्ट झाली आहे। ही बघा कशी सुंदर टोमॅटोची कढी झालेली आहे। तर ही एकदा तुम्ही अशी करून बघा आणि मला सांगायला विसरू नका। हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा
आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.